तर आता ह्याच्यात हे चणे टाकतोय. नमस्कार मंडळी, मी आज आणलंय ओलो हरभरो. आमच्या बाजारात ओलो हरभरो येता, म्हणजे बाहेरसून येता घाटावरसून. तर मस्तपैकी ना ओलो हरभरो असा. आणि थंडीच्या दिवसात ना उष्ण काहीतरी खाऊ काय, भरपूर अशी थंडी पडता. तर ह्या उष्ण असा ना आम्ही भाकरीबरोबर ह्याची उसळ बनवतलं. हे बघा मस्तपैकी हरभरो आणि हिरवे खा, उकडून खा, खूप मजा येता आणि हे मस्त लागतं. आणि आता हे थंडीच्या दिवसात तर एक नंबर असतं. तर नाचण्याच्या भाकरीवर याची उसळ करतलंय. म्हटलं जाता एखाद्या माणसाचा खूप कौतुक केलं ना, तर बघा एक म्हण असा ती, माका हरभऱ्याच्या झाडावर चढवू नको, असो ह्यो हरभरो असा. म्हणजे ह्यो हरभरो इतको टेस्टी आणि इतको ह्यो मस्त असताना आपल्या जीवना उष्णतेच्या म्हणजे हिवाळ्याच्या दिवसात. तर सर्दी झाली, पडसा झाला किंवा आपणा गरम गरम काहीतरी खायचं असला ना, तर या हरभऱ्याची उसळ सांबार असा करून खायचा असता. तर मी आज करतले नाचण्याच्या भाकरीबरोबर ह्याची मस्तपैकी थपथपीत अशी उसळ. चला तर बघूया, बाकीचा मी असं तर तुमका नंतर सांगते. तर ह्यो ना ओलो हरभरो असा, म्हणजे ओले चणे. तर आठवड्यातून एकदा ना बाजार भरतात बघा. आमच्याकडे आमचं वेंगुर्ल्याचा बाजार भरता रविवारी. तर काल होतो रविवारचा बाजार. तर माका हे दिसले हरभरे, म्हणून मी घेऊन येले. आमचं कुडाळचा बाजार तो आठवड्यातून एकदा बुधवारी भरता, त्याच्यात सुद्धा येतं त्या बाजारात. तर घाटावरच जावं आणि हाडू भाई असा काय कारण नसतं. तर कधीतरी असा वेगळा काहीतरी आपणाक जर बनवचा असला ना, सुक्या हरभऱ्याची आपण उसळ करतो, आमटी करतो. तर वेगळा बनवचा असला ना तर असा काहीतरी हाडू गया. ह्या इतक्या सुंदर लागतं ना, म्हणजे ताजा खाव सुक्यापेक्षा. म्हणून मी घेऊन येले. आणि आज म्हणजे पहिले सुरुवात केलेलं आहे बघा व्हिडिओ करून. तर या पोपळीच्या बागेत मी व्हिडिओ करी होते चूल मांडून. तर त्याच पद्धतीत आज मस्तपैकी बघा चूल घातलं. म्हणजे चूल घालून नाही, दगड लायलंय, मी चिरे लायलंय आणि त्याच्यावर मी मस्तपैकी आज कुंडल्या त्या हरभऱ्याची उसळ करतलंय. तर ना ही असं चण्याची झाडं जेव्हा सीझन असता बघा, आताचा सीझन असायचा, म्हणजे शेती केली जाता ज्या त्या ऋतूत. तर हिवाळ्यात ना हे असे हरभरे पेरले जातात आणि ते गावतात. तर ज्यावेळी हे हरभरो ना पेरलं जातं त्यावेळी त्याची कोवळी भाजी असतात, तेव्हा ही भाजी ना कोवळी असताना ही भाजी खातात. तर ही भाजी हरभऱ्याची मस्त लागता, पातळ वितळ अशी करून. असं हे हरभरा असा. आणि हे सुकवले जातं, त्याचे चणे हरभरे केले जातात. आणि नंतर ते उसळी, चण्याचा सूप, म्हणजे सर्दी काढो म्हणा तो बनवलं जाता. आणि एकदम बघा सुके चणे हरभरे असतात ना, ते भिजत घालूच्या आधी त्याचं काढो ना सर्दे किंवा डिलेवरीचे जे बायका असतात ना, त्यावेळी तो काढो बनवला जाता. तर असो ह्यो काढो आणि ह्यो हरभरो एक नंबर असता ह्यो खाव. आणि आता हिवाळ्यात खावचो असता ह्यो. तर ना शहरात कसं असता, मुंबईत आणि मंगळवार म्हटलं ना काय तो गाईचो दिवस असता. म्हणजे गोमुखाक जर काहीतरी आपण गाईच्या मुखाक जर दान केला ना, तर म्हणजे बरा असता. मग ते शहरात कसं असता, पोटासाठी ना माणसा म्हणजे धंदो करतात. तर गाईची वासरा किंवा गाय फिरव घेऊन येतात मंगळवारचं. आणि मग हे ना असे चण्याचे पेंडी येतात गाडीवरती. मग लोक काय करतात, आवडी दानधर्म करणारी ही एक पेंडी घेतली 10 रुपयाची, 5 रुपयाची, ती गाईच्या मुखाक लावली, दान केला, मग असा पुण्य घडता. मग ही अशी एक परंपरा असा.
ही परंपरा आमच्या कोकणात नाही असा, कारण कोकणात आमच्या हे म्हणजे असले पिकणत नाही, हे घाटावरच पिकले जातात. पण ते घाटावरून ही भाजी आठवड्याच्या बाजारात विकू घेता. तर हे चणे हरभरे ना खूप प्रकारचे आता झालेले असतात. हिरवो चणो गावता, काळो चणो गावता, साधारण बघा असो लाल भगवो चणो गावता, तो चणो गावता, छोले गावतात. म्हणजे असे हे चण्याचे प्रकार असत. ते वक्ताच्या काळात तसा नाही होता, पूर्वीच्या म्हणजे आमच्या लहानपणी असा नाही होता. चणो म्हटलं ना तर एकच तो बघा, साधारण भगवो भगवो किंवा लाल लालपट आणि काळ्या सालीचो असो तो मिक्स चणो एकच येईल आणि त्याचाच सांबारा उसळ करी. तर आता चण्याची क्वालिटी किंवा वेगवेगळे चणे असे आता खूप झालेले असून मॉलमध्ये गेला ना काय ते पाकिटा लावलेली असतात ती बघा, प्रत्येक जातीचं चणो वेगवेगळ्या कलरचं असं चणो दिसता. आमचा मनी माऊ बघा कसा शांत बसला, त्याका माहिती असा आज माशे गावाचे ना, आज असं सोमवार, त्यामुळे माका काय करतली होत ता गावताला अशा अगदी भ्रमात बसलेला एकदम शांत बाबडा कसा. आणि पोरा ते बघा त्याकडे मस्तपैकी खेळतात, उडी मारतात. तर मी आता या हरभऱ्याच्या उसळी लागणारा वाटाप काढून घेतले. त्याच्यात मी तुमका वाटाप मी कसा काढते तर दाखवलंय. कांदो, खोबरा, कोथिंबीरचे देठ, आला, लसूण, एक चमचो मसालो, थोडीशी हळद असा सगळा मिक्स करून मी भाजून घेतले आणि आता मी पाट्यावर मस्तपैकी वाटून घेते. तर असा ना हवे खाली पाट्यावर वाटू आणि भरडावर इतकी मजा येते ना, माका तर इतका मस्त वाटतं. असा वारा बिरा लागता, थंडगार लागता, आता खाल्ला ना असा पचन जाता. तर हे बघा मस्त पैकी पाट्यावर घसटला, वाटला, काढून घेतला, पाटो धुवून टाकलो. आता पाणी खय जाताला ह्याचो म्हणजे विचार नसता, असा टापटीप काय करूची गरज नसता. या झाड हा पोपळीचा, तर या पोपळीच्या झाडात मस्त पैकी तर पाणी पण लागताला. तर किती मजा येतात ना. त्याला तर आता चणे हे बघा मस्तपैकी सोलून घेतले, हिरवेगार कसे मस्त दिसतात ताजे चणे ना. तर हे आता सोलून स्वच्छ धुवून घेतलंय आणि मी आता ना हे फोडणीक घालतलंय. तर कधी कडधान्य फोडणीक घालताना त्याला गरम पाणी लागता. तर वतताना नंतर फोडणीक घालून नंतर वतताना म्हणजे शिजवताना, तर त्यासाठी मी गरम पाणी करीत ठेवलंय कुंडल्यात मस्तपैकी. ही बाहेर मी त्या पोपळीच्या ह्याच्यात बागेत बघा कशी थंडगार हवेत चूल बनवलंय चिऱ्यांची आणि हैसर आता मस्तपैकी करतलंय. तर तर आता चुलीचं सांगते तुमका. चूल जर तुमका कधी कसली लावची, विट्याची लावा, गुंड्याची लावा, चिऱ्याची लावा किंवा तुम्ही चूल मातीची घाला, सिमेंटची हाडलेली जरी चूल तुम्ही लावलात तरी ती खायच्या दिशेक लावई उगवत किंवा मावळत. म्हणजे अगदीच जर उगवत तुमका लावूक नाही भेटली तर ह्या दिशेक मावळत दिशेक अशी ही चूल लावची असता आणि ती अग्नेय दिशेक. तर ज्या दिशेक अग्नी असतात त्या दिशेक, तर त्याप्रमाणे मी बघा मस्तपैकी चूल लावले. तर सांगायचं तुमका विसरलेलं तर आम्ही आता तुमका सांगते. तर आता फोडणीक घालताना साहित्य काय घेतलंय तर दाखवते. फोडणीक घालूचा तर हे बघा फोडणीक घालतलंय मी तेलात, तेल टाकतलंय आणि आता नंतर कांदो घालतलोय आणि चण्याच्या हरभऱ्याच्या सांबाऱ्या किंवा उसळीक ना झणझणीत लसूण होई असता. ही बघा लसूण मी बारीक सोलून ठेचून घेतलंय. तर चण्याच्या सांबाऱ्या उसळी लसणी शिवाय अगदी चव नसता, म्हणजे अशी झणझणीत मस्त फोडणी द्यायची असता. त्याच्यानंतर कांदो घेतलाय बारीक चिरून, कोथिंबीर घेतलं आणि हो टोमॅटो घेतलंय. आणि ह्या बाकीचं साहित्य असं आहे बघा. तर हे असं तेल, मीठ, हिंग, माझं भाजको मसाला मालवणी आणि हळद. तर इतक्या साहित्य असं आता मी ह्या पाणी उतरून घेत आहे, म्हणजे ओतून घेत आहे आणि परत पुन्हा मी चुलीवर ठेवत आहे. तर मस्तपैकी पाणी तापलेलं असं कडकडीत असा पाणी येऊ या. मग हे कधी कडधान्य असताना आता पटकन शिजता फोडणी घातला काय आणि थंड पाणी घातलं ना तर निजरेता, म्हणजे कचकचीत जातात, शिजलं नाही जशाक तसं राहतं. किती आग पेटवा, किती तुम्ही काय करा तर जशाक तसं राहतं.
तर मस्तपैकी कुंडला तापला आहे ह्याच्यात मी तेल घालते फोडणी. चला तर फोडण्यात टाकते लसूण, त्याच्यातच टाकते हिंग आणि आता कांदो घालते. चण्याचा जेव्हा सांबारा करतात ना तेव्हा वरसून मस्तपैकी लसणीची झणझणीत फोडणी दिली जातात बघा. सरदे बिरदे आपण काढो काढतो म्हणजे चण्याचा काढो करतो तेव्हा, तर ती वरसून फोडणी दिली जातात कुळथाच्या सांबाऱ्या चण्याच्या सांबाऱ्या. तर मी आता ही उसळ करतोय ना म्हणून मी ही अशा पद्धतीत फोडणी दिलंय, म्हणजे लसूण आधी टाकलंय. तर आता ह्याच्यात टाकताय मी टमाटो, म्हणजे उसळ जरा चविष्ट लागता. असा टमाटो टाकलो ना जरा चविष्ट लागता. तर आता मी टाकतो ह्याच्यात हळद. वाटपात मी हळद टाकलोय आणि वाटपात थोडं मसालो पण टाकले. तर आता हळद टाकलंय, मसालो टाकते 2-2.5 चमचे मसालो टाकले. झणझणीत अशी मस्तपैकी तिखट जाऊ भाकरी बरोबर खाऊ नाचणीच्या. तर आता ह्याच्यात हे चणे टाकतोय. ह्याच्यात मी अजून बटाटी असा काहीच टाकूच आहे ना, फक्त टोमॅटो नुसतं आंबटपणासाठी टाकलं आणि आता चणे टाकले. तरी आता ना मस्त याची बरे परतून घेऊया आणि ह्याच्यात गरम पाणी टाकते आणि मग मीठ घालते. तर आता या गरम पाणी करून घेतलेला ह्याच्यात ओततंय. कसं मस्त पैकी रंग येईल. तर आता चवीप्रमाणे मीठ घालतंय. त्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकते. तर आता त्याच्यावर मस्तपैकी झाकण ठेवतोय आणि शिजाक देते. शिजला का वाटाप घालताना दाखवते. चला तर बघूया हरभरे शिजले काय. वास काय सुंदर येतात आणि वाऱ्यांना वास म्हणजे असं मस्तच येतात. वारा लागताना तसं हे बघा मस्त चणे उकाळले हो. आणि जर कोणाक रसो वरचं होय असताना सर्दी पातळ जाण्यासाठी तर ह्याच्यातलं रसो पेलोवर खाऊ म्हणजे काढू होय आणि मस्त गरम गरम असं पिऊ होय. इतकी म्हणजे ती थंडी बिंडी पळता सर्दी पातळ जाता. तर हे आता मस्त उकाडले ना ह्याच्यात मी आता वाटप घालून घेते, म्हणजे माका जाड पातळ किती होय ना भाकरीवर खा तसं आता मी करतलंय. तर ह्याच्यात सगळा मी घातलेला असं. तर आता ह्या वाटाप घालते. तर ह्या शिजताना ह्याच्यात थोडी आता कोथिंबीर टाकते, म्हणजे अजून चव वाढतली. चला तर आता मस्तपैकी गदा रटामाटा शिजला. मी आता उतरून घेते. तर आता वरसून कोथिंबीर टाकते. तर या आता ओल्या चण्याच्या उसळी बरोबर मस्तपैकी करतले नाचण्याची भाकरी. जशी काय कशी खाऊन अशी मस्तपैकी तरतरी येतली. म्हणजे ही ओल्या चण्याची उसळ आणि नाचण्याची भाकरी एक नंबर. तर आता ह्या बाजूक ठेवतोय आणि तवो ठेवतले आता चुलीवर.
तर मस्तपैकी तवो तापलो हा. आणि टाकतोय भाकरी. तर ह्या असा आमच्या कोकणातला रतांब्यापासून काढलेला मुटला. तर आता कसं असतं, दुधापासून बटर तयार केलेला असतं. तर दुधापासून म्हणजे आता कसल्या दुधापासून, दूध म्हटलं म्हणान काय तर दूध नाही, आता कसल्या दुधापासून कसल्या प्राण्यांपासून तर तयार होता ह्या आपणाक माहीत नसता, कारण कंपनी तयार करतात ते. त्यापेक्षा ह्या आपल्या कोकणातला या आयुर्वेदिक असा मुटला पूर्वीचे लोक ह्याच खायत आणि 100 वर्षा जगत, 100 पार करीत. तर आणि खणखणीत अशी रवत, खडखडीत हार्टबीट त्यांचा असा खडखडीत असायचा. तर ह्या तर ह्या खाला तर आयुष्य जास्त लागत असं माका वाटतं. म्हणून मी या नाचण्याच्या भाकरी आता लावतले. तर काही जणांना भाकरीवर थोडासा मीठ टाकतात आणि त्याच्यानंतर लावतात, म्हणजे पूर्वी लाईत असा. तर मी आता मीठ नाही टाकूचोय, तर ह्या असाच लावतले. तर कसा लावतात तर तुमका दाखवतोय. खूप आई ज्या बाहेरच्या आपणाक न माहीत असलेला खाण्यापेक्षा माझ्या मते ह्या आपणाक माहिती असतं ना कसा करतात, त्याच्यापासून करतात. ता खाला तर काहीही त्याचो म्हणजे अपायकारक काय होऊ शकायचा नाही. चला तर जेवूया मस्तपैकी. माका भूक लागली आहे. नाचण्याची भाकरी भाजलंय आणि ओल्या चण्याचा मस्तपैकी असा म्हणजे थपथपीत अशी उसळ केलंय. तर आज आम्ही दोघा जणा बसून जेवतलो मस्तपैकी. तुम्ही पण जेव घेवा. नाचण्याची भाकरी आणि मस्तपैकी उसळ. तर मस्तपैकी ह्या ओल्या चण्यांचा थपथपीत अशी उसळ केलंय मी. हे बघा, आणि नाचण्याची भाकरी. तर खाऊ घेवा. आणि आता आम्ही जेवतलो. आधी मी हेंका देतोय, धरावं उसळ खावा भाकरी बरोबर आणि माका सांगा कशी झाली आहे ती. कशी झाली आहे उसळ? सुंदर झाली. आता तू जेव. हो, चला जेवा तुम्ही. आता मस्तपैकी मी खाऊन बघतोय. काय चव झाली आहे, मस्त सुंदर एक नंबर अशी चव झाली आहे. तुमका जर ह्या आठवड्याच्या बाजारात हे असे चणे गावले ना, तर तुम्ही नक्की हाडून बघा आणि अशी उसळ करा, सांबारा करा आणि सगळीजण जेव घ्या. आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर जेवतोय मी आता.